नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे वाय बी ब्लॉग्सवर. तर आज आहे 26 ऑगस्ट आणि आज आहे 3 आगमनेत, आज जे की एक कोल्हापूरला जाणार आहे, कोल्हापूरचा चिंतामणी, एक खैरणीचा राजा आणि एक आहे सांगलीला जाणारा गणपती जो की कांबळी आर्ट्समधनं आहे. तर आपण आज ते तिन्ही गणपती एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. आणि पुढे आपल्या ब्लॉगमध्ये भरपूर सारी असेच काय व्हिडिओ येत राहणार चॅनलवर, तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि कमेंटमध्ये आपली एकच कमेंट पाहिजे जे की आहे गणपती बाप्पा मोरया. तर चला जाऊयात आणि बघूया आपण परेल वर्कशॉपमध्ये, जो की पहिला आपण आगमन बघूया आता कोल्हापूरचा चिंतामणी, मग त्यानंतर जाऊ कांबळी आर्ट्समध्ये आणि मग संध्याकाळून जाऊया खैरणीचा राजा बघायला. तर चला जाऊया. आता आपण थोड्या वेळात परेल वर्कशॉपकडे पोहोचूया आणि इथे आपल्या संगती आपले मित्रसुद्धा आहेत. तर हा मित्र आपला जो धारावीच्या सुखकर्त्याला आपल्या संगती होता, हर्ष मेंबो, याचा यूट्यूब चॅनल आहे आणि हे जे हा 1K सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, म्हणून याला आपल्या वाय बी फॅमिलीकडनं कॉंग्रॅच्युलेशन भावा. असंच तू पुढे जात राहा. आणि आगमनाला या तुम्हाला पण खूप सारी मजा येणार आहे. आगमनमध्ये खूप सारी गर्दी असणार. तुम्हाला जसं तुम्ही आपल्या भावाचा पहिला ब्लॉग बघितलेला, किती मजा आली ते तुम्हाला माहितीच आहे. असंच आपल्या भावाला सपोर्ट करत राहा. भावाचे पण 1K लवकर झाले पाहिजे, मला माहिती आहे तुम्ही लवकर करणार कम्प्लीट. तर भावाला सपोर्ट करत राहा असंच. तर मित्रांनो सपोर्ट करा असंच आपल्याला सुद्धा. तर चला जाऊया आपण, तुम्हाला आता गणपती दाखवतो पुढे कोल्हापूरचा चिंतामणी. आणि पाठीमागे सुद्धा मित्र आहेत आपले, जो की हा नवीन युट्यूबर एक KK ब्लॉग म्हणून त्याचा पण युट्यूब चॅनल त्यांनी चालू केलेला आहे. त्याची पण लिंक मी देईन तुम्हाला, सबस्क्राईब करा त्याला पण. तर चला जाऊया आपण आता पुढे. A few moments later.
आता आपण परेलमधलं कांबळी आश्रय आलो जे की चिंचपोकळीमध्ये, तर तिथे आपण आज बघणार आहे. आता जसं मी तुम्हाला आधी म्हटलं होतं सांगलीचा गणपती आहे जाणारा, तर तो आपण इथे बघणार आहे कांबळी आजकडे. तर समोर इथे आपला बाप्पा आहे, बघा बघू शकता तुम्ही इथे समोर. तर हा बाप्पा जाणार आहे आता सांगलीला, तर चला जाऊया आपण बघूया इथे, थोडे सिनेमॅटिक शूट घेऊया, मग त्यानंतर आपण घरी जाऊन मग जाऊया खैरणीच्या राजा. तर चला मुन्ना भाई गाडी देलो तर मित्रांनो, आता तुम्ही आपला पाठीमागे गणपती बघितला असणार, जो की आता ट्रकवर बसून सांगलीला चाललेला आहे. तर पुढे आता आपण जसं मी बोललो होतो की खैरणीच्या राजाला पण जाणार आहे आगमनाला, तर आपण आता तिथे पण जाऊया. पण त्याच्या आधी आपण घरी जाऊन चेंज वगैरे करूया कपडे आणि मग जाऊया, कारण पाऊस पडल्यामुळे कपडेसुद्धा ओले झालेले आहेत. तर चला आपण चेंज करूया घरी जाऊन आणि मग जाऊया आगमनाला. आणि तिथे टोल तसे पथक आहेत आणि 3-4 बँजो आहेत आणि भरपूर मजा येणार आहे तिथेसुद्धा. तर जाऊया आपण बघूया. तुम्ही हा व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊया. 1 hour later. तर मित्रांनो, आता आपण खैरणीमध्ये पोहोचलेलो, जे की पाठीमागे साकीनाक्याचा सिग्नल आहे तिथं आपण चालत येऊन खैरणीच्या इथे पोहोचलोय. आणि इथे समोर बघू शकता तुम्ही बॅनर वगैरे लागलेले सगळे, आणि इथे सगळे ढोल ताशाचे पथकाचे मुलं चाललेले आहेत आगमनासाठी. तर चला आपण पण जाऊया आणि जॉईन करूया. आणि तुम्ही गाडी वगैरेच्या आवाजाला इग्नोर करा. अच्छा ठीक आहे. पण हा व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, अजून तुम्हाला पुढे धमाल बघायला भेटणार. तर चला जाऊयात आपण. तर मित्रांनो, इथे आपण आता रस्ता क्रॉस करून समोर आत्मये जाऊयात, की इथे आगमन सोहळा चालू आहे गणपती बाप्पाचा. इथे बाहेर वगैरे बॅनर वगैरे लागलेले आहेत आगमनाचे. तर चला जाऊया आपण आतमध्ये. हे बघा, समोरच आपल्याला बाप्पा दिसलेला आहे खैरणीचा राजा, जो की आगमन सोहळा चालू झालेला आहे. हे बघा, समोर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, ब्लर दिसत असेल. आता आपण पुढे जाऊन घेऊयात शॉर्ट्स.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण एवढाच ठेवूया आणि पुन्हा भेटूया नवीन कंटेंट सोबत आणि नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, आणि कमेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे ते की आहे गणपती बाप्पा मोरया ही कमेंट करायची. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज जाम थकलेले सगळेजणं, तेव्हा सगळ्यांचे चेहरे बघू शकतात, फुल थकलेले लोक सगळे. आता सगळे घरी जाऊन झोपणार आहेत. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.